महायुतीने या 2.5 वर्षामध्ये जी काही कामं केलेली आहेत त्या कामासंदर्भामध्ये आम्ही ही प्रेस घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की 10 वर्षाची कामं 2.5 वर्षामध्ये या सरकारने केली. एवढा मोठा कार्य या ठिकाणी शिंदे सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून सरकारने जे धडाडीचे निर्णय घेतले, सरकारने जे काही शेवटच्या माणसापर्यंत त्याला आधार देण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतलेले आहेत, ते निर्णय आज या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी वरदान ठरत आहेत. त्याच्यामधली सगळ्यात सर्वांना, सर्व लाडक्या बहिणींना आवडलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि त्यामुळे ज्या काही आमच्या भगिनी आहेत त्या अत्यंत आनंदी आहेत आणि त्या अनुषंगाने सुद्धा. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी जे काही योजना केलेल्या आहेत, मग त्या सर्व समाजासाठी, सर्व धर्मासाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, त्या योजनेवरती प्रकाश टाकण्याचं काम आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये झालेलं आहे. आणि सरकारने खरोखर शिंदे साहेबांनी एवढं मोठं काम या 2.5 वर्षामध्ये जे निर्माण केलं आणि त्यांच्या साथीला आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, यांनी जी भक्कमपणाने साथ दिली त्याच्यामुळेच हे शक्य होऊ शकलं. आणि म्हणून महाराष्ट्र हा प्रगतीवरती नेण्याचं काम या ठिकाणी ह्या महायुतीच्या कालखंडामध्ये 2.5 वर्षामध्ये झालं. नाही तर आत्तापर्यंत आपण बघितलं की 2.5 वर्षाचा मागचा कालावधी जर आपण या सरकारमधला बघितला तर त्यांनी फक्त आणि फक्त आम्हाला शिव्या देण्याचं काम, आमच्यावर ते बोलण्याचं काम, एवढंच त्या लोकांनी काम केलेलं आहे. पण त्यांचा रिपोर्ट कार्ड जर तिकडे बघितला तर त्याच्यामध्ये मी असं म्हणेल 0 मार्क आहेत. आणि या ठिकाणी आमचा रिपोर्ट कार्ड जर महायुतीचा बघितला तर 100 पैकी 100 मार्क या ठिकाणी आम्हाला मिळतील अशा पद्धतीचा हा रिपोर्ट कार्ड आहे. आणि म्हणून या ठिकाणी जी काही लोक पूर्वी बोलत होते तर त्याच्यावर ते मात करून कर्तृत्वानी आणि आपल्या निर्णयाने या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या दोन्ही सहकारी नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये हे अनेक निर्णय घेतलेत. त्या संदर्भामध्ये सरकारचे आभार व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा अनेक लोक आमच्याकडे येत आहेत की ताई साहेबांनी खूप चांगले निर्णय घेतलेत, तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांच्यापर्यंत जे पोहोचू शकले नाही ते आमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी माझं एक आव्हान असेल आमच्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींना की हे सरकारने जे काम केलेलं आहे, जे की 10 वर्ष जर कुठलं सरकार चाललं असं ते सरकार करू शकणार आहे ते 2.5 वर्षामध्ये केलं, म्हणून तुम्हीसुद्धा ह्या चांगल्या योजनांवरती, चांगल्या कामावरती प्रकाश टाकावा, ना की सकाळ दुपार संध्याकाळ वाजणाऱ्या भोंग्याला महत्त्व द्यावं. म्हणून कर्तृत्ववान माणसाला या ठिकाणी आपण महत्त्व द्यावं आणि ज्यांनी काम केलं त्या कामाला महत्त्व द्यावं असं सुद्धा या ठिकाणी सगळ्या आपल्या बांधवांना मी आवाहन करते.